हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आज आपण या व्हिडिओमध्ये क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करण्याचीच मेथड पाहणार आहे, परंतु रूटमधले फॉर्म्युले पाहणार आहोत. लक्षात घ्या, रूटमधले फॉर्म्युले कसे असतात ते आपण पाहणार आहोत. तर रूटमध्ये केवढा, तर रूटमधले फॉर्म्युले रूटमधले आपले 4, 5, 6, 7 चारमधील एका फॉर्म्युल्यामध्ये कन्वर्ट करायचं आहे आपल्याला. पण पहिल्यांदा आपली पद्धत काय आहे, किंवा तिथला कोइफिशियंट फ्री झाला पाहिजे. मागं सुद्धा आपण काही एक्झाम्पल्समध्ये पाहिलेलं आहे की जरी रूटमध्ये असलं तरी आपण कशाने डिवाइड करणार आहे, 3 ने डिवाइड करणार, तर रूट 3 ने डिवाइड करणार. म्हणजे हा कोएफिशियंट फ्री करण्यासाठी आपण काय म्हणणार आहे, डिवाइड बाय 3 टू न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर. आठवते का बघा, तर पाठीमागचे जर व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर तुमच्या लक्षात येईल की हा जो रूट 3 काढण्यासाठी आपण रूट 3 ने डिवाइड करणार. रूट 4 आहे ना, रूट 3 ने डिवाइड करायला पाहिजे. कशाने, रूट 3 ने डिवाइड करायला पाहिजे. मग मी कसं लिहितो बघा, इंटिग्रेशन 1 अपॉन रूट 3 डिवाइडेड बाय 3x स्क्वेअर प्लस 5x प्लस 7. पण रूट 3 ने डिवाइड करायचं म्हणजे या रूटच्या आत 3 नेच डिवाइड करायचं. आपण म्हणताना म्हणतोय की बाबा की रूट 3 ने डिवाइड करायचं, न्यूमरेटरला रूट 3 डिवाइड करायचं, पण डिनॉमिनेटरला 3 नेच डिवाइड करायचं, कारण ते रूटच्या आतमध्ये गेल्यानंतर ते रूट निघून जातं आणि ते 3 नेच डिवाइड होतं. लक्षात घ्या. आणि मग हे 1 अपॉन रूट 3 आपण जर बाजूला काढलं, 1 अपॉन रूट 3 बाजूला काढलं तर 1 अपॉन हे 3 गेट कॅन्सल, अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 5/3x 3x प्लस 7/3 dx असं एक्झाम्पल तयार केलं. म्हणजे हा एक्स स्क्वेअर कोएफिशियंट फ्री झाला. कोएफिशियंट फ्री झाला की ऍडिंग टर्म काढायची. मेथड तीच आहे, ऍडिंग टर्म. आता ऍडिंग टर्म कशासाठी काढायचं तुम्हाला मी सांगितलंय की काय करण्यासाठी, तर आपल्याला परफेक्ट स्क्वेअर करण्यासाठी ऍडिंग टर्म लागणार आहे. हाफ इंटू कोएफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर हा फॉर्म्युला आहे. ह्या कोएफिशियंट घ्यायचा आहे हाफ इंटू that is 5/3 ब्रॅकेट स्क्वेअर इक्वल टू. आता लक्षात घ्या, इथं असा डिवाइड कुठं होते का बघायचं, डिवाइड होत नाही, म्हणून सरळ मल्टिप्लिकेशन करायचे. टोटल 5/6 ब्रॅकेट स्क्वेअर मीन्स 25/36 ही ऍडिंग टर्म आहे. इथं लक्षात ठेवायचं, इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं नाही, इथं स्ट्रेट मल्टिप्लिकेशन असं हॉरिझॉन्टल, दॅट इज 5 इंटू 6 अशी डायरेक्ट मल्टिप्लिकेशन करायची आणि तुम्हाला त्याचा स्क्वेअर मिळेल. ती जी टर्म आहे ती नेहमीप्रमाणे आता सांगितल्याप्रमाणे, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे थर्ड नंबरला 1, 2, 3 स्क्वेअर टर्म पासून थर्ड नंबरला. मग स्क्वेअर टर्म इकडे असेल तर 1, 2, 3 असं काउंट करत यायचं. 3 नंबरला ते ऍड करायचं, 3 नंबरच्या प्लेसला ऍड करायचं. ते काय होतं बघा, 1 अपॉन रूट 3 इंटिग्रेशन 1 अपॉन अंडर रूट एक्स स्क्वेअर ही फर्स्ट टर्म आहे, 5/3 एक्स सेकंड टर्म आहे. 3 नंबरला हा 25/36 पहिला ऍडच करा, नंतर सबस्ट्रॅक्ट करा आणि नंतर तुमचं काय शिल्लक आहे ते लिहा, dx. आहे तशी टर्म 2 टर्म्स ठेवा. थर्ड नंबरला ऍड करा, ते सबट्रॅक्ट करा आणि 7/3 पुन्हा ऍड करा. आणि मग लक्षात घ्या, आता आपण काय करणार आहे, 1 अपॉन रूट 3 इंटिग्रेशन काय करणार आहे बघा, 1 अपॉन रूट 3 इंटिग्रेशन. लक्षात आहे का बघा, इंटिग्रेशन. तर इथे तिघांचं परफेक्ट स्क्वेअर तयार करणार आहे. 1 अपॉन अंडर रूट हा तिघांचा परफेक्ट स्क्वेअर म्हणजे काय सांगितलं तुम्हाला, फर्स्टचं रूट, मिडलचं साइन आणि थर्डचं रूट ब्रॅकेट स्क्वेअर. आणि ह्या दोघांच्या मध्ये आता काय करायचं बघा, तर सबट्रॅक्शन जर करायचं, सबट्रॅक्शन ऍडिशन करायचं असेल तर दोघांचा डिनॉमिनेटर सेम पाहिजे. 36 आहे तर इथं 36 आणण्यासाठी याला 12
याला 12 न मल्टिप्लाय करू शकतो. बघा 12 3 जार 36 म्हणजे 12 न्यूमरेटर डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करा म्हणजे ऑटोमॅटिकली सबट्रॅक्शन काय होतं ते डिनॉमिनेटर होतं. आणि मग हा 36 तुमचा आहे 36 असा मांडायचा. हा 84 झाला 12 7 84. 84 मधून 25 गेला प्लस 84 मधून 25 मायनस गेला तर तुम्हाला 59 मिळेल. 59 12 7 84 मायनस 25 म्हणजे 59 आणि मग याचं कन्व्हर्शन आता मी करणार आहे फॉर्म्युल्यामध्ये. तर ते कसं कन्व्हर्ट इक्वल टू 1/√3 इंटिग्रेशन 1 that is under root x plus 5/6 bracket square plus root of 59 divided by 6 bracket square. रूट 59 डिवाइड 6. लक्षात घ्या याचं रूट निघत नाही म्हणून रूट मध्ये घाला, याचं रूट निघतं म्हणून रूट घ्या. आणि मग हा कुठला फॉर्म्युला तयार झाला बघायचं. x² + a² फॉर्म्युला तयार झाला. यूज म्हणजे यूज इंटिग्रेशन 1/√x² + a² हा फॉर्म्युला dx हा फॉर्म्युला आहे log of x + √x² + a² + c हा फॉर्म्युला आहे तुमच्याकडे. हा तुमच्याकडे फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला माहित पाहिजे. आता काय नाही अवघड, फक्त जिथे x आहे तिथे हे ठेवा आणि ही जी रूट आहे तिथे हे सगळं आहे तसं ठेवा. बघा 1/√3 आहे तसा घेतला मी, हा वरचा आहे तसा. लॉग ऑफ x च्या ठिकाणी हे ठेवायचं आहे x + 5/6 स्क्वेअर नाही नुसता x आहे प्लस अंडर रूट आहे तसं सगळं ठेवायचं आहे. हे आहे तसं घ्यायचं तुम्हाला. म्हणजे काय होणार बघा x + 5/6 ब्रॅकेट स्क्वेअर x + 5/6 ब्रॅकेट स्क्वेअर इकडे जागा आहे इकडे घेतो. लॉग 1/√3 आहे तसं घ्या. लॉग ऑफ x च्या ठिकाणी x + 5/6 ब्रॅकेट स्क्वेअर आहे का इथं ब्रॅकेट स्क्वेअर इथे काय x आहे म्हणजे स्क्वेअर येणार नाही प्लस अंडर रूट हे आहे तसं घ्यायचं. म्हणजे हे आहे तसं घ्यायचं काही नाही करायचं. x + 5/6 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस √59/6 ब्रॅकेट स्क्वेअर हे तुमचं असं प्लस c समजलं. हे त्याचं ॲन्सर समजलं तुम्हाला. हे म्हणजे रूट मध्ये असू दे रूटचा फॉर्म्युला यूज करायचा, रूट नसेल दुसरा पुढचा फॉर्म्युला त्यातला कुठला 7 पैकी कुठला फॉर्म्युला बसतोय बघायचं आणि तो यूज करायचा. आलं का लक्षात. बाकी काय करायचं नाही. त्याचा स्क्वेअर हे करत बसू नका, केलं तर पुन्हा माघारी ती टर्म तुम्हाला मिळत जाणार आहे. अजून एक एक्झाम्पल असं आहे बघा. इंटिग्रेशन 1/√x² + 8x - 20 dx. रूट मधलाच फॉर्म्युला आपण तयार करायचा आहे. आलं का लक्षात. रूट मधला फॉर्म्युला तयार करायचा आहे. काय होते आपण पाहूया. बघा तर इथं कोइफिशियंट आहे का तर नाही म्हटलं की ॲडिंग टर्म हे कोइफिशियंट डिव्हाइड करण्याची स्टेप येणार नाहीये, डायरेक्ट ॲडिंग टर्म येणार. कोइफिशियंट आहे 8 ब्रॅकेट स्क्वेअर मीन्स 4 ब्रॅकेट स्क्वेअर मीन्स 60 इक्वल टू 60. 2 ने डिवाइड केलं 2 4 जा 8 4 चा स्क्वेअर इथे 4 येणार आहे. इथे 2 1 जा 2 4 जा होणार आणि ते 4 स्क्वेअर 60. ती टर्म ऍड करायचे 3 नंबरला 1 2 3 1 2 3 इक्वल टू इंटिग्रेशन 1/√. म्हणजे एक स्टेप कमी कोणती झाली डिवाइड करायची स्टेप कमी झाली तर कारण इथं कोइफिशियंट नाहीये त्यामुळे कसं झालं बघा x² + 8x
प्लस 16 मायनस 16 प्लस 16 मायनस 16 मायनस 20. आता समजा हे तुम्हाला ऍडिंग टर्म लवकर लक्षात येईना तरी तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा प्लस 16 मायनस 16 करू शकता, पण त्याला खूप फुल्ल प्रॅक्टिस लागतं. त्यामुळे त्याची काय त्या भानगडीत काय पडू नका. आपण डायरेक्ट काय करायचं, ऍडिंग टर्म काढायची आणि ऍड करायचं. आता या तिघांचा आपण परफेक्ट स्क्वेअर करूया. 1/√. या तिघांचा परफेक्ट स्क्वेअर करू. x प्लस फर्स्टचं रूट, मिडलचं साइन, थर्डचं रूट, ब्रॅकेट स्क्वेअर आणि ह्या दोघांची सबट्रॅक्ट ऍडिशन केली. मायनस 16 मायनस 20 मायनस 36 dx. लक्षात घ्या. आणि मग पुन्हा इक्वल टू इंटिग्रेशन 1/√. x प्लस 4 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 6 ब्रॅकेट स्क्वेअर. हा 36 हा 6 चा काय आहे तर 6 चा काय आहे. आणि मग फॉर्म्युला कोणता यूज करायचा बघा. यूज इंटिग्रेशन 1/√. x² मायनस a² dx. x² मायनस x² dx हा कोणत्या फॉर्म्युल्यामध्ये बसतोय ते बघायचं. हा फॉर्म्युला नंबर आपला किती नंबरचा फॉर्म्युला बसतोय. x² मायनस a² चा तो लॉगचाच फॉर्म्युला बसणार आहे. लक्षात घ्या. आपला जो आपण जे प्रूफ करून घेतलेला आहे त्या फॉर्म्युल्यामध्येच बसणार आहे. तर तो फॉर्म्युला आहे तुमचा x² मायनस a². तो फॉर्म्युला तुमचा कोणता आहे बघा. तर लॉग ऑफ x प्लस √x² मायनस a² आहे. तसाच फॉर्म्युला आहे. तोच फॉर्म्युला एकदा चेक करतो आणि मग तुम्हाला सांगतो. x² मायनस a² तोच फॉर्म्युला लॉग फॉर्म्युला आहे. लॉग ऑफ आता लिहिला त्याचाच उलटा आहे. लॉग ऑफ x प्लस √x² मायनस a² प्लस हा फॉर्म्युला आहे. फक्त x च्या ठिकाणी हे ठेवायचं, a च्या ठिकाणी हे ठेवायचं. इक्वल टू लॉग x च्या ठिकाणी हे ठेवायचं x प्लस 4 प्लस √. x² मायनस a² म्हणजे आहे तसं लिहायचं. x प्लस 4 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 6² प्लस 6² चा तुम्ही 36 म्हणू शकता. काय प्रॉब्लेम नाही. आणि ह्याचा एक्सपान्शन केले पुन्हा माघारी तुम्ही इथं एक्सपान्शन केले पुन्हा माघारी इथे या, इथनं इथं या, इथनं इथे या. त्यामुळे काही गरज नाही. आहे तसं ठेवलं तरी चालेल. ओके. आणि जर का 6² करायचं असेल लॉग ऑफ x प्लस 4 प्लस √x प्लस 4 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 36. आणि जर माघारी जायचं असेल तर तुम्ही पुन्हा इथं आला की इथं आला की नंतर माघारी जातो. त्यामुळे माघारी जायची काही गरज नाही. हे तुमचं त्या एक्झाम्पलचं आन्सर. लक्षात आलं का बघा. समजा तुम्हाला एक्झाम्पल मध्ये थोडंसं नाविन्यपूर्ण एक्झाम्पल म्हणून तुम्हाला क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलंच नाही. तुम्हाला जर क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलं नाही तर तुम्हाला काय करावं लागेल हे बघा. एक्झाम्पल असं दिलं तुम्हाला इंटिग्रेशन 1 बघा रूट x मायनस 3 आणि x प्लस 2 दिला आणि तुम्हाला सांगितलं की सॉल्व करा. आता पहिला क्वाड्रॅटिक मला सांगा आपल्याकडे काय पाहिजे असते. इथं क्वाड्रॅटिक इक्वेशन हवं असतं. इथं क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही आहे म्हटल्यावर आपण ते कन्व्हर्ट करून क्वाड्रॅटिक इक्वेशन करून घ्यावं लागेल. काय करायला पाहिजे. क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करून घ्यावं लागेल. तर ते कसं बघा. 1/√. हे बघा याचं एक्झाम्पल बघा. इंटू काढायचं x². हे बघा याला मल्टिप्लाय करायचं. x² 2x. नंतर याला मल्टिप्लाय करून घ्यायचं. मायनस 3x मायनस 6x असं तयार करून घ्यायचं. म्हणजे दोन ब्रॅकेटची मल्टिप्लिकेशन करायची. ती कशी करायची बघा. x नी x ला x², x ने 2 ला 2x, मायनस 3 ने x ला मायनस 3x, मायनस 3 ने 2 ला मायनस 6 इक्वल टू इंटिग्रेशन 1/√.
एक्स स्क्वेअर 3x मायनस 3x मधून 2x गेला मायनस एक्स मायनस 3x मधून 2x गेला मायनस एक्स मायनस 6 dx. कोइफिशियंट फ्री आहे म्हणजे डिवाइड करायची स्टेप येणार नाही म्हटलं की मग ॲडिंग टर्म ब्रॅकेट स्क्वेअर हाफ इंटू मायनस 1 ब्रॅकेट स्क्वेअर कोइफिशियंट ऑफ एक्स आहे -1 कोइफिशियंट ऑफ एक्स काय -1 इक्वल टू मायनस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर इक्वल टू 1/4 इक्वल टू 1/4 मायनसचा स्क्वेअर प्लस 1चा स्क्वेअर 1 2चा स्क्वेअर 4 ॲड करा सबट्रॅक्ट करा 1 2 3 नंबरला लक्षात घ्या पद्धत तीच इंटिग्रेशन 1/अंडर एक्स स्क्वेअर मायनस एक्स प्लस 1/4 मायनस 1/4 मायनस 6 dx लक्षात ठेवायचं 3 नंबरला प्लस करायचं 4 नंबरला मायनस करायचं म्हणजे प्लस मायनस डायरेक्ट टर्म इक्वल टू इंटिग्रेशन 1/अंडर एक्स स्क्वेअर मायनस एक्स प्लस आता हे आपण परफेक्ट स्क्वेअर करूया तिघांचा फर्स्टचा रूट मिडलचं साइन ह्याचं रूट ब्रॅकेट स्क्वेअर आणि ह्या दोघांच्या मध्ये लक्षात घ्या इथं 4 आहे तर इथं सुद्धा 4 मला करायचं आहे डिनॉमिनेटरला इथं 4 आहे तर इथंही 4 आणायचं आहे आणि 4 ने मल्टिप्लाय करणार आणि इथं बघा ना हा डिनॉमिनेटर तुमचा 4 आलाच 4 डिनॉमिनेटर -24 मायनस वर -25 dx आणि मग इक्वल टू इंटिग्रेशन 1/√x मायनस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर आणि हे रूट कुणाचं आहे बघा मायनस रूट कुणाचं आहे 5/2 चा स्क्वेअर आहे आणि मग फॉर्म्युला कुठला यूज करायचा बघायचा आपण यूज इंटिग्रेशन 1/√x स्क्वेअर मायनस a स्क्वेअर dx आता मग असे वापरले तोच फॉर्म्युला आहे log x प्लस √x स्क्वेअर मायनस s समजलं का बघा हा फॉर्म्युला तर झाला यूज करायचा इक्वल टू log ऑफ फक्त x च्या ठिकाणी हे ठेवायचं प्लस अंडर हे आहे तसं ठेवायचं x मायनस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 5/2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस आणि मग लास्टली लॉग ऑफ x मायनस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर नाही लक्षात घ्या कारण x आहे फक्त प्लस अंडर x मायनस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 25/4 असं जरी केलं तरी काय बिघडणार नाही केलं तर तसंच ठेवलं तरी काय बिघडणार नाही लक्षात घ्या फक्त इथं आपल्याला वेगळा पार्ट काय आहे तर तिथं तुम्हाला 2 ब्रॅकेट दिलेले आहेत आणि त्या ब्रॅकेटचं काय करायचं तुम्हाला ब्रॅकेटचं काय करायचं आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये कन्व्हर्जन करायचं आहे हे आपल्याला समजलं पाहिजे म्हणजे ते एक्झाम्पल कशात कन्वर्ट झालं पाहिजे क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये कन्वर्ट झालं पाहिजे हे विसरून चालणार नाही लक्षात घ्या आता अजून एक एक्झाम्पल पहा की जे मी तुम्हाला तुमच्या याच्यामध्ये तुमच्या थेरीमध्ये म्हणजे शक्यतो थेरीमध्ये हे सोडून दिली जात नाहीत अशा प्रकारचे एक्झाम्पल्स मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देतो आहे आणि ते एक्झाम्पल्स समजून घ्या हा व्हिडिओ समजला असेल तर लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांच्यामध्ये शेअर करा आणि काळजी घ्या थँक्यू